आपल्या केंद्र शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय पवार सर यांच्या शुभ हस्ते हे मॅन ऑफ द मॅचचं गिफ्ट त्याला दिलं जाणार आहे. विनायकला विनंती असेल आपण आपलं मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी कृपया समालोचन कक्षाच्या समोर यायचंय. विनायक सर भैरवगड आणि कोण गणेश कृपा ट्रॅव्हल्स. गणेश कृपा ट्रॅव्हल्स या दोन्ही संघादरम्यान हा सामना होईल. झालं टॉस झालंय का टॉस नाही.
गोलंदाज आहे तो सागर जगदाळे आणि सलामीची जोडी आहे शुभम राजेश शिर्के अर्थात गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघाकडून कोण आहे वरती स्ट्राईकला कोण स्ट्राईकला शुभम स्ट्राईक साठी येतो स्वतः शुभम नॉन स्ट्राईक वर आहे तो कोण समीर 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 नाही 3 झाले 3 आताचे 2 आहेत 5 झाले धावसंख्या ती 5 शुभम साठी वाईट चेंडू घोषित केला यावेळेला धावसंख्या होते ती 6 पहिलं षटक चालू असताना या वेळेला मात्र चेंडू परिवर्तन करून टाकलेला चेंडू होता चेंडू मात्र नेटचा फलंदाजाला समजत नाहीये आणि त्रिफळ उद्ध्वस्त होतोय आणि तंबूचा रस्ता धरावा लागतोय तो पहिल्या फलंदाजाला कारण या ठिकाणी केवळ धावसंख्या असताना 6 मोठा धक्का बसला जातोय मित्रांनो भैरवगड पॅन्थर्स या संघाचं वैशिष्ट्य आहे या संघानं आपण कुट्रे कुचंबे जिल्हा परिषद गटामार्फत जी स्पर्धा कुट्रेच्या क्रीडांगणावर संपन्न झाली त्या स्पर्धेचा उपविजेता संघ म्हणून आदरणीय कदम सरांचा संघ होता दमदार संघ त्या ठिकाणी आपण पाहिलं होतं आणि तशाच प्रकारची दमदार कामगिरी चालू लीग मध्ये म्हणजे कुट्रे कुचंबे प्रीमियर लीग मध्ये 2025 मध्ये होताना आपण पाहतोय हे मात्र एक ऐतिहासिक क्रीडांगण आहे या क्रीडांगणाला निश्चितच मोठमोठ्या खेळाडूंचं एक चांगलं योगदान असतं आणि आता मात्र सुरेख फटका धावसंख्या होते ती 10 पुन्हा एकदा आपल्या वैयक्तिक कुट्यामधील पुढील चेंडू जोरदार चेंडू तटकावायचा आहे आणि चेंडू मात्र दोघांना देतोय हुल आणि सरळ सीमारेषे पार जातोय कोण आहे मिहीर आहे का तो मिहीर आहे का लोद काय नाव त्याचं मिहीर लोटच्या दिशेनं मारलेला चेंडू याआधी आपण सीमारेषेच्या बाहेर जाताना पाहिलं आता मात्र कदम सरांच्या दिशेनं मारलेला हा चेंडू पुन्हा एकदा सीमारेषेच्या बाहेर जाताना आपण पाहतोय धावसंख्या होती आहे ती 18 गणेश कृपा ट्रॅव्हलच्या माध्यमातून आपण पाहतोय या ठिकाणी धाव घ्यायची आहे पण एक चांगलं क्षेत्ररक्षण लोद चेंडूवरती येतोय आणि चेंडू पुन्हा एकदा सोपवला जातोय तो गोलंदाजीच्या हातामध्ये पुढील चेंडू फेकणार आहे एक उत्तम दर्जाचा चेंडू या वेळेला चेंडू मात्र सीमा पार जाण्यापासून कोणी अडवू शकत नाहीये 4 धावा वसूल केल्या जात आहेत आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय धावसंख्या होते ती 22 एक गड्याच्या मोबदल्यामध्ये मात्र धावांचा चांगल्या प्रकारचा या ठिकाणी डोंगर उभारण्याचा तयारी दिसते ती गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघाकडून भैरवगडकडून आपण पाहतोय शैलेश नवीन षटक फेकण्यासाठी सज्ज होतोय वैयक्तिक कोट्यातील पहिलं आणि संघाच्या वतीनं दुसरं षटक जोरदार चेंडू तडकवायचा आहे चेंडू जातोय सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये आणि पुन्हा एकदा शैलेशच्या हातामध्ये चेंडू या वेळेला शैलेशनं बदल करून टाकले चेंडू पण चेंडू मात्र अवंतर असणार आहे मित्रांनो या चेंडूवरती एक धाव तर निश्चित मिळणार आहे नव्यानं चेंडू टाकावं लागणार आहे चेंडू तडकवायचा बॅट आणि चेंडूचा संपर्क तगडा आहे चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर धावसंख्या होते ती 27 शैलेश आहे ना स्ट्राईकला कोण शैलेश समीर स्ट्राईक साठी येतो समीर वाईट पडला शैलेशच्या हातामधून पुन्हा एकदा एक वाईट चेंडू फेकला जातोय या वेळेला जोरदार फटका आहे आणि तेवढाच ताकदीने मारलेल्या फटक्यावरती 4 धावा वसूल केल्या जात आहेत आणि या 4 धावांची संघाची धावसंख्या होती आहे 32 मात्र चेंडू अडवण्यामध्ये यश मिळतंय आदित्यकडून आणि पुन्हा एकदा शैलेशच्या हातामध्ये चेंडू विसावला जातोय स्थिर होतोय शैलेश मात्र पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय काय अप्रतिम क्षेत्ररक्षण केलं जात आहे भैरवगड पॅन्थर्स या संघाकडून एक चेंडू अत्यंत महत्वपूर्ण असतो कारण चेंडू अडवला 5 बॉल झाले 5 शैलेशच्या माध्यमातून चेंडू या वेळेला मात्र शैलेशनं अप्रतिम चेंडू फेकला
आणि दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय धावसंख्या आहे ती 32. चालू षटकामध्ये 10 धावा दिलेल्या आहेत त्या शैलेशनं. मात्र पहिल्या षटकामध्ये सूरजनं अतिशय बंटी बॉलर नवीन गोलंदाज येतोय तो बंटी 22 धावा दिल्या होत्या आणि आता मात्र बंटी असणार आहे तो गोलंदाजीसाठी. सुंदर चेंडू फेकला होता पण या वेळेला मात्र चेंडू अडवायला पाहिजे होता पण चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. कमाल होते. या ठिकाणी 4 धावा वसूल केले जातात. पहिल्या चेंडूवरती प्रहार याचा अर्थ गोलंदाजावरती दबाव निश्चित येऊ शकतो. पुन्हा एकदा चांगला फटका मारायचा आहे. क्षेत्ररक्षण जबरदस्त दिसतंय. या वेळेला मात्र स्वतः किपर लोजच्या हातामध्ये चेंडू दिला जातोय आणि पुन्हा एकदा गोलंदाजाच्या हातामध्ये चेंडू स्थिर होतोय. चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय तो बंटी. समोर मात्र धावसंख्या 37 असताना समीर मात्र जबरदस्त फलंदाजी करतोय. धावसंख्या होते 38. तिसरं षटक चालू असताना आतापर्यंत बंटीनं एक चांगली गोलंदाजी केलेली आहे. एक चांगला धावांवर अंकुश मिळवलेला आहे पण इथं मात्र क्षेत्ररक्षण थोडंसं खराब होतंय. अन्यथा धावचित करण्याची एक चांगली संधी उपलब्ध झाली होती पण ही संधी मात्र वाया जाते. खरं म्हटलं तर सफाईपूर्वक चेंडू अडवायला पाहिजे होता. या वेळेला मात्र एक जबरदस्त अप्रतिम चेंडू ज्या चेंडूवरती समीर याला जोरदार फटका मारायचा आहे पण चेंडू आणि बॅटचा संपर्क नाहीये. एक निर्धाव चेंडू फेकला जातोय. धावसंख्या अजूनही ते स्थिरावलेली आहे 39. आता मात्र उत्तम फटका. या ठिकाणी चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय. धावसंख्या होतीये 43. या षटकामध्ये बंटीनं दिल्या 11 धावा. याआधी आपण पाहिलं शैलेशनं दिल्या होत्या 10 धावा आणि पहिलं षटक मात्र खराब फेकलं होतं. 22 धावा वसूल केल्या होत्या आणि आता मिहीर लोध गोलंदाजीसाठी येतोय. मिहीरच्या माध्यमातून आपण पाहतो एक चांगली गोलंदाजी. सुंदर चेंडू फेकला गेलाय. कदम सरांकडे चेंडू गेला. याचा अर्थ चेंडू नेक फेक होणार. एक सुरेख फेक होणार यात शंका नाहीये. पुन्हा एकदा धावांवर अंकुश मिळवणं गरजेचं आहे. या सामन्यामध्ये जर मजबूत पकड आपल्याला निर्माण करायची असेल तर एक चांगल्या प्रकारचा धावांचा डोंगर थांबवणं गरजेचं आहे. एक चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. पुन्हा एकदा चेंडू अडवला जातोय. सगळेच क्षेत्ररक्षण उत्तेजित होताना आपण पाहतो ज्यामध्ये अमोल जगदाळे असेल शैलेश असेल असं सर्वजण. या वेळेला मात्र फटका जबरदस्त आहे. आता बॅट मधून चौकार निघतोय. चौकारानिशी संघाची धावसंख्या होतीये 48. अर्धशतकाच्या केवळ 2 धावा मागे असताना मिहीरच्या माध्यमातून हे षटक चालू आहे. बघूया काय करतो मिहीर. आणि या 2 धावा. धावसंख्या होतीये ती 50. चौथं षटक चालू आहे. उत्तम फटका मारायचा आहे. मिहीरला डोक्याला हात लावावा लागतो. याचा अर्थ एक जबरदस्त फटका पुन्हा एकदा आपल्याला दिसून येतोय. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होतीये ती 54. जिंकण्यासाठी 55 धावांचं उद्दिष्ट ठेवलेले ते भैरवगड पॅन्थर्स या संघासमोर आहे ना. मित्रांनो मिहीरचं कौतुक आहे. या टुर्नामेंट मधली अशी पहिलं षटक फेकलं गेलं ज्या षटकामध्ये एकही वाईट चेंडू नाही, एकही नो चेंडू नाहीये. मिहीरसाठी जरा सर्वांनी टाळ्या वाजवूया. अप्रतिम षटक फेकलं गेलं. बाकी धावा कुठल्या गेल्या पण एक चांगल्या प्रकारचं षटक मिहीर लोजच्या माध्यमातून आपण या क्रीडांगणावर पाहिलं. सलामीची जोडी मैदानात येताना आपण पाहणार. यामध्ये मला वाटतं बघूया सलामीची जोडी कोण असणार आहेत. या
डावाचं ओपनिंग करण्यासाठी अर्थात या इनिंग ओपनिंग करण्यासाठी येणारे ते भैरवगड पॅन्थरकडून शैलेश मात्र निश्चित होतोय आणि त्याला साथ देण्यासाठी येतोय तो मिहीर लोध. पहिलं षटक फेकणारे तो या ठिकाणी गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघाकडून अकोय नाना बिचारे. शैलेश आणि मिहीर जोडी मैदानात दाखल होती आणि पहिलं षटक फेकणार आहे तो ऋषिकेश उर्फ नाना बिचारे. सामना या ठिकाणी सुरू होताना आपण पाहतोय गणेश कृपा ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून एक चांगलं क्षेत्ररक्षण मजबूत क्षेत्ररक्षण लावलं जाते. बचाव धावांचा करण्यासाठी एक उत्तम असं क्षेत्ररक्षण आणि पहिलं षटक नानाच्या माध्यमातून. नाना एक अष्टपैलू गुणवान खेळाडू आहे. बघूया नाना काय करतो आणि निश्चितच काय षटक फेकतोय. मात्र या 2 धावा कीपर कडून अपेक्षा होती की हा चेंडू अडवायला पाहिजे होता पण तसं घडत नाहीये आणि ह्या वेळेला मात्र 2 धावा दिल्या जात आहेत. रसिकांचा उत्साह सुद्धा सेवेला पोहोचला जातोय कारण एक चांगली स्पर्धा आपल्या गावामध्ये संपन्न होत असताना उत्तम असा प्रतिसाद आपल्या दर्दी क्रीडा रसिकांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता आपण पाहतोय ऋषिकेश्वर पण नाना बिचारे आपल्या वैयक्तिक कोठ्यामधील पुढील चेंडू शैलेश साठी. काय फटका आहे मित्रांनो. अप्रतिम फटक्यावरती पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण. दबाव दबाव टाकला जातोय नानाच्या माध्यमातून शैलेश वरती आणि आता मात्र या ठिकाणी वाईट का अंपायर वाईट चेंडू. पुन्हा एकदा नाना विचारे. काय चेंडू मित्रांनो. काय जबरदस्त षटक फेकतोय. पहिल्या चेंडू पासूनच या ठिकाणी आपण या सामन्यामध्ये कमबॅक करताना दिसतोय. पलटवार देताना दिसतोय कारण बॅकफुटवर ढकललं जातंय ते पूर्णपणे भैरवगड पॅन्थर्स या संघाला. दोन्ही गड्यांना मात्र या ठिकाणी संधी दिली जात नाही. यामध्ये मोठा फलंदाज शैलेशला चूक करावी लागते मित्रांनो कारण लगातार दबाव आणि दबावामध्ये प्रभाव पडलाय तो या ठिकाणी नाना बिचारे यांनी मोठा मोहरागार देतोय. धाव संख्या केवळ 3 असताना आता मात्र बंटी नवीन फलंदाज जागा घेण्यासाठी येतोय. तो शैलेशच्या तंबूत जाण्याच्या पाठीमागे कारण या ठिकाणी बंटी जागा घेतो. बघूया वाईट चेंडू घोषित केलाय. नानानं मात्र दाखवून दिलं की निश्चितच मी कमबॅक करणार. एक चांगल्या प्रकारचा सामना रंगतदार सामना मी या क्रीडांगणावर करून दाखवणार यात शंका नाही. नाना पुन्हा एकदा आपल्या षटकातील पुढील चेंडू. काय अप्रतिम चेंडू आहे. तेवढाच जबरदस्त क्षेत्ररक्षण आहे मित्रांनो. जबरदस्त क्षेत्ररक्षणाची लकब. चांगला प्रभाव आपण या क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून पाहतोय. धावसंख्या स्थिरावलेली आहे. नानानं मात्र दाखवून दिलंय सुरुवातीपासूनच पण आता मात्र खराब क्षेत्ररक्षण आणि निश्चितच सर्व क्रीडा रसिकांना गणपती बाप्पा मोरया म्हणायची पाळी आली कारण आतापर्यंत पाहिलं आपण एक चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण पण स्तुती करत असताना असा एक क्षेत्ररक्षक निघाला की ज्यानं हा चेंडू सोडला आणि धावसंख्या झालेली आहे ती 8. गोलंदाज आहे तो समीर. 18 चेंडू मध्ये 47 धावांची गरज. या ठिकाणी मित्रांनो खऱ्या अर्थानं ज्या जागोष्टेच्या नावानं ही टीम खेळली जाते संकेत जागोष्टे आणि त्यांनी अशा प्रकारचा चौकार देणं अपेक्षित नव्हतं पण स्वतः संघ मालक आहेत. निश्चितच पुन्हा एकदा आपल्या खेळाडूंना कमबॅक करण्याला संधी देऊ शकतात. गणेश ट्रॅव्हल्स अर्थात मिहीर लोध या ठिकाणी असणार आहे. काय क्षेत्ररक्षण करायचं पण मित्रांनो या ठिकाणी चेंडू पुन्हा एकदा सीमा पार जातोय. धाव संख्या आहे ते या वेळेला 16. पुढील चेंडू अप्रतिम चेंडू आहे. या वेळेला मिहीरला चेंडू नीट समजत नाहीये पण या 2 धावा मात्र रोखू शकत नाहीये. 2 धावांची धावसंख्या होती 18.
मिहीर साठी पुढील चेंडू समीर याचा उत्तम फटका मारायचा. मिहीरच्या बॅट मधून निघालेला सणसणीत खणखणीत चौकार. या चौकारांची धावसंख्या मात्र भरभर वाढली जाते. धावसंख्या होतीये ती 22. मिहीर आता मात्र पुढे सरसवत पुन्हा एकदा मिहीरला धाव घ्यायची, पण आता मात्र प्रवीण जिनगरेच्या माध्यमातून मित्रांनो अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहतोय. प्रवीणनं काय जबरदस्त क्षेत्ररक्षण केलंय आणि या वेळेला मात्र पुन्हा एकदा एक चांगला चेंडू फेकला जातोय. समीर अशीच तिमीर दाखवतोय आपल्या संघासाठी आणि डावचित करण्याची संधी मात्र नाकारता येत नाही. या ठिकाणी पंचांचा निर्णय काय येतो आपल्याला पाहूया. मिहीर आउट. मिहीर आउट. धावचित होतो, धावबाद होतो तो या ठिकाणी मिहीर लोध. धावसंख्या ती आतापर्यंत आपण पाहतोय 23. शुभम बॉलर. नवीन गोलंदाज आहे तो शुभम. 12 चेंडूमध्ये 32 धावांची गरज आहे. बंटी सामना करण्यासाठी तयार असणारे शुभम याच्या पुढील चेंडूचा. शुभम याच्याप्रती या सामन्याचं चित्र बरंचसं अवलंबून राहणार आहे, कारण या सामन्याचं समीकरण बिघडवू शकतो तो शुभम. या सामन्यामध्ये पलटवार देऊ शकतो तो शुभम. आणि क्षेत्ररक्षण आता मात्र संकेतनं ठरवलंय मित्रांनो, चेंडू सोडणं किती धोकादायक आहे. संकेतनं मनावर घेतलं मित्रांनो आणि अप्रतिम चेंडू अडवला. चेंडूच्या वेगापेक्षा संकेतचा वेग जबरदस्त. प्रवीण जिनगर यांचा नाद करायचा ना मित्रांनो, अपील केलं जातंय. आउट आहे. बॉल आता पकडला का बघा. लावलं स्टंपला लावलं. आणि या ठिकाणी हा फलंदाज मात्र बाद होतोय. कदम सर या संघाचे आधार स्तंभ म्हणून मानले जातात, ते मात्र या ठिकाणी नवीन फलंदाजीसाठी म्हणून आपली जागा निश्चित करण्यासाठी येतात. बघूया काय घडणार, कारण मित्रांनो थोडासा संघ दबावत असताना भैरवकर पॅन्थर्स या संघाकडून जबरदस्त फलंदाजीचा नमुना कदम सर यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. धावसंख्या होती 28. 9 चेंडूमध्ये 27 धावांची गरज. कदम सरांचं प्रत्येक पाऊल यशस्वी पडतं का? हो हो हो, जोरदार फटका मारायचा आहे, पण इथं मात्र तारलं जात आहे. 2 धावा निश्चितच या ठिकाणी दिल्या जात आहेत. धावसंख्या होते 30. समीकरण सामन्याचं जवळ येऊ लागलेलं आहे मित्रांनो. अप्रतिम सामना, सर्व दिलांची धडकणं तेज करणारा सामना. यावेळी मात्र पुन्हा एकदा एक धाव चेंडू फेकला जातोय. काय जबरदस्त फेक करतोय, एक जबरदस्त करिश्मा दाखवतोय, कारण या ठिकाणी वैविध्यपूर्ण अशी गोलंदाजी आपल्याला पाहाव्यास मिळते. बदल करून टाकलेला प्रत्येक चेंडू, ज्या चेंडूवरती पुन्हा एकदा आपण या ठिकाणी वाईट चेंडू मात्र डिक्लेरेशन झालेलं आहे आणि वाईट चेंडूनुसार 1 धाव वाढते. धावसंख्या होती 31. कदम सर पुन्हा एकदा जकडून ठेवलं जातं, बांधून ठेवलं जातं मित्रांनो आणि एक पुन्हा एकदा निर्धाव चेंडू फेकला जातोय. धावसंख्या ती केवळ 30. 31. 6 चेंडू मध्ये 24 धावांची गरज. सुधीर राजेश त्यांचं स्वागत करतील. या ठिकाणी मित्रांनो आपल्या या कुट्रे कुचांबे प्रीमियर लीग 2025च्या दरम्यान सदिच्छा भेट देण्यासाठी एक जबरदस्त व्यक्तिमत्व आदरणीय सुधीर दादा राजे शिर्के यांचं आगमन होत आहे. मी आयोजकांच्या वतीने विनंती करतो, आपण त्यांचा यथोचित असा मानसन्मान या स्पर्धेदरम्यान करणार आहोत. या गावचे सन्माननीय पोलीस पाटील सुदर्शनजी कदम, आपणाला विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण सुधीर दादा राजे शिर्के यांचा यथोचित असा मानसन्मान या ठिकाणी संपन्न करायचं आहे. एक उत्तम व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं आदरणीय सुधीर दादा राजे शिर्के यांची सदिच्छा भेट आपल्या कुट्रे कुचांबे प्रीमियर लीग 2025 साठी आणि त्यांचा तेवढाच मान सन्मान ताकदीनं केला जातोय. आपल्या या आजच्या व्यासपीठावरून बंटी दबाव पाडला जातो मित्रांनो.
या ठिकाणी नाना बिचाऱ्यानं षटक फेकल्यानंतर खऱ्या अर्थानं आता मात्र बंटी जोरदार प्रहार करतोय शेवटच्या. त्याचबरोबर आदरणीय बाळूराजे शिर्के यांचं स्वागत करतील, यथोचित असा सत्कार करतील सुनील दादा गुरव यांना विनंती असेल आपण आदरणीय बाळूराजे शिर्के यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. 3 चेंडू 16 धावांची गरज. काय सामना वळवलाय मित्रांनो, यापेक्षा अप्रतिम सामना आपण या क्रीडांगणावर पाहिला नसेल ना भूतो ना भविष्यती. अप्रतिम पद्धतीचा सामना गणेश ट्रॅव्हल्स यांच्या माध्यमातून, गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघानं मात्र या सामन्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं नियंत्रण आणलं. ज्या ठिकाणी संकेत जाणार त्या ठिकाणी चेंडू जातोय. काय समीकरण उलगडत नाही मित्रांनो, पण संकेत मात्र एक चांगल्या प्रकारची बिल्डिंग करताना आपण पाहतोय. दरम्यान आता मात्र निश्चित एक चांगला चेंडू आपण पाहिला आणि बंटी मात्र माघारी जातोय. भैरवगड पॅन्थर्स हा संघ मात्र थोडासा अडचणीत येतोय, थोडासा दबावात आपण पाहतोय. जोरदार फटका मारायचा आहे आणि मित्रांनो जोरदार फटक्यानिशी या ठिकाणी विजयी होतोय तो गणेश कृपा ट्रॅव्हल्स शुभम राजे शिर्के यांचा संघ. संघमालक शुभम राजे शिर्के खुश, पण आपण पाहतोय कदम सरांचा संघ मात्र या ठिकाणी पराभवाचा चटका सहन करावा लागतोय. दोन्ही संघांचं अभिनंदन, आभार, धन्यवाद. अजून एक बॉल राहिला असता, बॅटिंग तर आहे. अक्षय 11 बॉल 21. या ठिकाणी चालू सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा किताब जातोय. अर्थात या सामन्याचा हिरो म्हणून ज्याला मानलं जातंय तो अक्षय. 11 चेंडूमध्ये 21 धावांची खेळी करणाऱ्या अक्षयला विनंती असेल आपण